आपण बनवणार आहोत त्या हरभऱ्याच्या पिठाचे, हरभरा डाळी पिठाचे ढिंडरे. तर त्याला 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलं, चवीप्रमाणे लाल तिखट घेतलं, थोडीशी हळद घेतली, चवीप्रमाणे मीठ घेतलं. चांगले एकजीव करून पाणी टाकलं. पाणी लागलं आणि ते चांगले मिक्स करून टाकलेले. त्याला साधारण 1.5 पावणे 2 वाटी पाणी लागलेलं आहे. तवा गरम झाला का त्याच्यात तेल टाकायचं आजूबाजूला. तेल टाकून आता छोटा चमचा होता म्हणून 4 चमचे मी पीठ घेतलेलं आहे. ते चांगलं पसरवलं. मीडियम गॅसवर करते आहे. आजूबाजूला पण थोडं तेल सोडलं तरी चालेल.